सर्व शक्ती विरोधात असताना सुद्धा केवळ लोकांनी प्रेम दाखवल्याने आणि केलेली विकास कामे या मुद्द्यांवरून मला येथील लोकांनी निवडून दिले आणि त्यांचा मी आभारी आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे विजयी उमेदवार दीपक केसरकर यांनी आज येथे दिली. बबन साळगावकर यांच्याबद्दल आजही माझ्या मनात कटुता नाही, परंतु काही अपप्रवृत्तींनी त्यांना पुढे काढून त्यांचा राजकीय बळी दिला. कणकवलीचा पराभव मात्र जिव्हारी लागला. सर्व काही आयत्या वेळी झाले, अन्यथा मी स्वतः राजीनामा देऊन त्या ठिकाणी गेलो असतो, असेही श्री केसरकर म्हणाले. विजयी झाल्यानंतर श्री केसरकर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना यावेळी माजी नगराध्यक्ष पल्लवी केसरकर, सोनाली वगळ, सिद्धार्थ वगळ, नातू अर्जुन वगळ आदी उपस्थित होते. कारभार सोपवला जातो. आझाद पाटील साहेबांसारखा तळागाळातला नेता हा सुद्धा ज्याला गृहखात्याचा मंत्री झाला त्याला त्यांचं जी निश्चित आठवणे पण 4 राहिलेले म्हणजे एवढा मोठा नेता जो लाख मतांनी निवडून येऊ शकतो. कारण तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये पुरेसा वेळ देऊ शकता, तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रावर लक्ष ठेवायला आणि त्याच्यामुळे हा परिणाम निश्चितपणे होतो. गृहराज्यमंत्री इथेही निवडून आलेले सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक इतिहास आहे. मी असं समजतो की मी स्वतः उपयोग होता साहेबांचा वेळ चमत्कार घडवत असतो. कसा एक चमत्कार आहे, गृहराज्यमंत्री कोणीच निवडून आलेले नाही, मात्र मी मात्र निवडून आलो आणि तसा देवाचा आशीर्वाद आहे. त्याप्रमाणे माझ्या मतदारसंघातील लोकांचे सुद्धा आशीर्वाद आहे, शिवसेनेचे जनतेचे आशीर्वाद आहे. आणि मी एकच गोष्ट करतो, प्रचारासाठी पुरेसा करू शकलो नाही, परंतु प्रत्येक मनुष्य आपल्या परीने प्रचार करतो. म्हणजे हे जे प्रेम आहे ना, की उत्तराही कधी होत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की साधन संस्कृतीची कमतरता सगळ्या कम्युनिटीतून जात असताना कुठल्याही आपली जी प्रिन्सिपल्स आहेत त्याला कुठेही छेद जाऊ दिले आणि ही संस्कृती ही संस्कृती बाबासाहेब महाराजांनी शिवरामराजे भोसले या संस्कृतीला शिकवली आणि त्या संस्कृतीवर चालत मंत्री असूनही मी कुठल्याही पैशाचा मोह ठेवला नाही, आहे किंवा स्वच्छ राहिलो. आणि म्हणून मला असं वाटतं की गृहराज्यमंत्री असून सुद्धा निवडून येणारा बहुमान मला असं वाटतं विधानसभा त्याचं एकमेव कारण म्हणजे सावंतवाडी संस्थांमध्ये प्रजेचं असलेलं वैशिष्ट्य आहे असं मी समजतो. 5 वर्षामध्ये एकही विरोधाच्या विरुद्ध कारवाई केली नाही, पुरा भावनेने वागलं नाही. सगळी संस्कृती सावंतवाडीची संस्कृती म्हणतात, सावंतवाडी संस्थांची संस्कृती म्हणतात आणि त्या संस्कृतीचं मी पालन केलं, त्याचा मला साथ त्याच्यामधून काय काय होत होतं हे लोकांना माहिती आहे. मी उमेदवार म्हणून सांगू शकत नाही, परंतु अशा तऱ्हेनं पूर्वी कधीही घडलं नाही अशी आमिष या जिल्ह्यामध्ये दाखवली गेली. ठीक आहे, त्याच्यामुळे फरक पडला असेल फार मोठं, त्याच्यामुळे मला वाटत नाही या लोकांना पुन्हा एकदा मला जाऊन व्यवस्थित सांगायला लागेल आणि शिवसेनेचं जे जीवन आहे हे पुन्हा एकदा निर्मळ बनवायला लागेल. नाहीतर इलेक्ट्रल पॉलिटिक्समध्ये पैशाचा वापर ही फार चिंताजनक बाब आहे. ही कुठली संस्कृती कधीही नव्हती, पुढेही असता का त्याचा मानणाऱ्यापैकी मी कार्यकर्ता आहे आणि माझा पुढचा लढा हा अशा प्रवृत्तींच्या विरुद्ध आहे. अनेक लोक जी ज्यांच्यावर अनेक वेळेला लोकांनी दोष ठेवलेले आहेत. मला असं काही वेळेला वाटलं होतं की ह्या लोकांना बरोबर घेऊन निवडून होईल, मला निवडून सोपी झाली असती, 30,000 मतांनी निवडून आलो असतो. परंतु अशा प्रवृत्तींना सुद्धा जनतेने झेपावं. जेव्हा मला अशा तऱ्हेचं हे झालं की मला अशी दुःखी नाही झाली की काही ना काही कारणामुळे ते पेंडिंग आहे. हे पेंडिंग राहण्यामध्ये माझी जी तत्व आहे ते मी इंटॅक्ट करू शकतो, त्याचा मला आनंद आहे. आणि पुढच्या काळामध्ये अशा लोकांची सुद्धा एक हाती मी झुंज देऊन त्यांना पराभूत केलेला आहे, मी नाही जनतेने पराभूत केलेलं आहे. त्याला अशा लोकांचं राजकारणाबद्दल लोकांची सावध राहिलं पाहिजे. पुढच्या काळामध्ये अशा लोकांना सुद्धा एक्सपोज करून त्यांच्याविरुद्ध लढाई करून संपूर्ण जीवन हे पूर्णपणे निर्मळ कसं करता येईल त्यांनाबद्दल थांबलं पाहिजे. ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून तुमचा लढा आणि अशा अपप्रवृत्तीच्या बरोबर शेवटी अपप्रवृत्ती आपण संपवली दहशतवादी होती. दुसरी अपप्रवृत्ती अशी आहे की त्या पैशाच्या वाटपाने ते संपूर्ण जिल्ह्याचं वातावरण बिघडलं. उद्या गरीब माणसांनी निवडणूक लढवायची नाही का हा प्रश्न या जिल्ह्यासमोर आहे. कोण हे आपल्याला सगळ्यांना माहिती होतं आणि कोण ह्या पहिल्या घेऊन येतो, कोण नगरपालिकेच्या याला पहिल्या घेऊन आलं होतं, कोण माझ्या इलेक्शनला पहिल्या घेऊन आलं होतं, हे सगळ्या जनतेला माहिती असतं. आणि म्हणून ज्याप्रमाणे एक प्रवृत्ती आपण घालवली ही सुद्धा प्रवृत्ती घालवण्याची गरज आहे. यांचा सुद्धा इतिहास शोधून काढायची गरज आहे. आणि मला वाटतं की
कारण 29,000 मतं ही आम्हाला निवडून यायला गेल्या मग जे मला का BJP आमचा मित्रपक्ष आहे, तो मित्रपक्ष राहणार कारण ज्या प्रकारे ही निवडणूक लढवली गेली त्याच्यामध्ये मोदी साहेबांचं चित्र वापरलं गेलं, मुख्यमंत्र्यांचं चित्र वापरलं गेलं, अध्यक्षांचं चित्र वापरलं गेलं पाटील साहेबांचं. म्हणजे अध्यक्षामध्ये गणपवली हा एक वेगळा विषय आहे. गणपती हा इश्यू बेस्ड फाईट आहे. म्हणजे अशी कुठली की महिन्यापूर्वी कोट्यावधीची कामं मी माझ्या मित्रपक्षाला देतो आणि तेच मित्रपक्ष ती कामं आपण माझ्यावरचं उभं राहतात आणि याला काही तरी पण त्याला वाटलं की आपण पराभव करू शकतो. अतिशय एवढी लोकं एकत्र येण्याचं कधी झालेलं नाही. पवारसाहेबांनी आमच्या सगळ्या देशाला मुंबईला बोलवून घेतलं, माझ्या पक्षातून बाहेर काढलं. राणे आणि भाजप एकत्र झाले, त्याच्यावर गोव्याची फौज होती. या सगळ्यांच्या विरुद्ध लढा कोणी दिला तर तो सावंतवाडी मतदारसंघातील जनतेने दिलेला ही परिस्थिती आहे. आणि आमचा विजयसुद्धा सावंतवाडी मतदारसंघाची सावंतवाडी, वेंगुर्ला आणि गोदामा या तिन्ही तालुक्यातील लोकांचा विजय आहे. तर एवढ्या लोकांनी एकत्र आल्यानंतर विजय सहज साध्य नव्हता. बीड तर सोडूनच द्या, विजय मिळवणं ही सुद्धा एक कठीण कामगिरी होती आणि ती जनतेने प्रेमाने केली. मला हे सगळं अनपेक्षित होतं, त्याच्यामुळे मी ह्याला रेड पोलिसा प्रचाराला देऊ शकतो. याच्यासाठी अनअवेअर्ड होते. पुढच्या काळामध्ये मला हे बघायला लागेल की संघटना कशी मजबूत करता येईल जेणेकरून तुम्हाला जे अपेक्षित आहे तो उभा राहिलो नाही राहिलो तरी पुढचा येणारा सावंतवाडी मतदारसंघाचा आमदार ती जर 2,000 मताने आलो असेल आणि ती खऱ्या अर्थाने काम उभं राहिलं आणि केवळ इथं नाही जिल्ह्यामध्ये हे काम राजीनामा दिला असता आणि कणकवलीमध्ये जाऊन प्रचार केला आणि याला दाखवून दिलं असतं भाजपला बरोबर घेऊन सुद्धा तुम्ही जिंकू शकत नाही, त्यांना दाखवून दिलं असतं. पण माझा फॉर्म अगोदर लिहिलेला होता, मी तिथे डमी फॉर्म भरलेला नव्हता आणि त्याच्यामुळे मला या लढाईमध्ये उतरता आलं नाही. याचं मनामध्ये शल्य आहे आणि हे मी गावोगाव गेलो असतो कारण गावोगाव मी कामं दिलेली लोकांना पटवून दिलं असतं. थोडा विरोधी पक्षाचा आहे म्हणून तिथं कामं दिले नाही तसं बिलकुल नाही, परंतु ती कामं मी दिलेली आहे. ती कामं कशासाठी दिलेली आहे की लोकांना पटवून दिलं असतं. तसं की मी आमदार झालं नसतं, मंत्री झालं नसतं तरी चाललं असतं. त्याच्यापेक्षा मोठं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं गीत आहे आणि ते जपणं हे माझं काम आहे आणि म्हणून मी निश्चितपणे हे करून दाखवलं असतं. आज ते होऊ शकलं नाही. कदाचित देवाची इच्छा असेल की मी राजकारणामध्ये राहावं, आमदार राहावं, कदाचित उद्धव साहेबांनी कुठली जबाबदारी दिली ती पेलवावी. जिल्ह्याचं हित करत असताना कोकणाचं सुद्धा हित करावं कारण ज्या योजना मी आणलेल्या आहेत त्या जर यशस्वी झाल्या तर संपूर्ण कोकणाचं चित्र पालटून जाऊ शकतं. एवढी ताकद त्याच्यामध्ये हा सातत्याने माझ्या त्याच्याचबरोबर आमचे पत्रकार मित्र आहेत त्यांनी सुद्धा सातत्याने मॉरल गोष्टी हे केलं. एक चांगली प्रवृत्ती ज्याला लढते त्याला कोणाचा तरी मॉरल सपोर्टसुद्धा असेल. हा मॉरल सपोर्ट देण्याचं काम माझ्या कुटुंबियांनी केलं, जवळच्या मित्रांनी केलं आणि माझ्या पत्रकार मित्रांनी सुद्धा केलं आणि त्याच्यामुळे ही लढाई गव्हर्नमेंटची कमतरता नेहमीच राहिलेली आहे आणि पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं की या राज्यामध्ये अनेक वेळा मी निरीक्षण केलं त्यावेळेला सुद्धा सर्व पक्षाच्या सर्व लोकांना एकत्र येऊन राहण्याचं मी काम केलेलं आहे. परंतु अशा संदर्भासाठी जर गोव्यातील नेते सिंधुदुर्गमध्ये येत असतील तर याच्यावर कुठेतरी बसण्याची आवश्यकता आहे आणि न बसताना संघर्ष व्हायचा असेल तर राणेंसारख्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांशी मी संघर्ष करू शकतो तर निश्चितपणे अशा प्रवृत्तींची सुद्धा संघर्ष करू शकतो. कारण लोकशाहीमध्ये आमिष दाखवणं हे लोकशाहीमध्ये फारसं योग्य आहे असं मला वाटत नाही. जे त्यांना असं वाटत असेल की आमच्या लोकांना ते नोकऱ्या देत असतील तर निम्म्या गोव्याला पुरणारं पाणीसुद्धा माझ्या मतदारसंघातील लोकांनी त्या ठिकाणी त्याग केलेला आहे, स्वतःच्या घरांचा त्याग केलेला आहे किंवा स्वतःची गावच्या गावं ओसाड झालेली आहेत आणि त्यावेळेला गोव्यातला पर्यटन भरतं आहे आमच्या पाण्यावर. हे जे संबंध आहे हे जे मैत्रीचे संबंध आहेत गोव्याची इकॉनॉमी तयार करताना त्या ठिकाणी MSHCने कामगिरी केलेली आहे, गोव्याच्या इंडस्ट्रीज उभारताना MIDCने कामगिरी केलेली आहे आणि म्हणून अशा तऱ्हेने घडणं हे मला पूर्णपणे अनपेक्षित होतं. आणि विशेषतः मला असं वाटतं की राजकारणातल्या गुन्हेगारीच्या विरोधामध्ये कोर्टाने सुद्धा सांगितलेलं की ही गुन्हेगारी कुठेतरी थांबली पाहिजे
आणि ती गुन्हेगारी थांबवायचं कामसुद्धा राज्याने या निवडणुकीत झालेलं आहे. एक विरुद्ध सर्व असा सामना होत असताना उद्धव साहेब या ठिकाणी आले. उद्धव साहेबांची प्रचंड अशी सभा झाली, त्यांनी माझ्या विजयामध्ये मोठा वाटा उचलला. पुढच्या काळामध्ये शिवसेना गावोगाव नेण्याच्या संदर्भात मला काम करायला लागलं. आतापर्यंत मंत्री म्हणून काम करतो. संघटनेमध्ये मी कधीही लक्ष घातलं नाही, तर ज्याला गावांमध्ये गेलं त्यावेळेला आपला भाऊ आला. अशा संघटनेने अनेक महिला आल्या, अनेक पुरुष आले, अनेक हृदयग्रस्त आले. त्यांनी माझ्या हस्ते शिवबंधन बांधलं आणि त्या शिवबंधनामध्ये तुमच्या उभ्या राहणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची विजय असं मी समजतो. एक मजबूत असा सिंधुदुर्ग जिल्हा उभा करायचा आहे आणि त्याच्यासाठी हा कसोटीचा क्षण होता. सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी एका नवीन ताकदीने उभा करण्याच्या दृष्टीने एक आणखी निवडणूक हे पहिलं पाऊल आहे. जिल्हा गेला एक म्हणजे सावंतवाडी शहरामध्ये अनेक वर्ष अपप्रवृत्तीला येण्यापासून रोखण्यासाठी मी ते चांगले कार्य केले. त्याच्यापैकी आज राम त्यांचा राजकीय बळी गेलेला आहे, त्याचं मला वाईट वाटतं. त्याच्याबद्दल कोणतीही कवितेची भावना माझ्या मनामध्ये नाही, परंतु एक गोष्ट निश्चितपणे सांगायची आहे. या सगळ्यांनी एक बोध एका उमेदवाराला निश्चितपणे झाला की आता तरी जे काही सावंतवाडी मतदारसंघामध्ये येऊन लोकांची दिशाभूल करणं, लोकांना ते विष घालवणं, हा जो प्रकार करत होता त्यांनी आता परत आपल्या गावाला आनंदाने जावं. माझे काही नाही, त्यांच्याबद्दल सुद्धा माझ्या मनामध्ये राग नाही. परंतु मुख्यमंत्री महोदयांनी जे जाहीर केले आणि लोकांची ही भाजपमध्ये होईल, माझा तो अधिकार आहे. तिचा उमेदवार म्हणून विचारलं या लोकांची कधी होणार, त्याच्याशिवाय कधीही आमच्या युतीमध्ये शिस्त येणार नाही. असे बेशिस्त लोक नेहमी वागत राहिले. तर युतीने खऱ्या अर्थाने आज युतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येतं आहे, त्याच्याबद्दल खूप अपेक्षा या लोकांच्या आहे. आणि या परिस्थितीमध्ये एक चांगला आणि भक्कम सरकार करण्याच्या दृष्टीने जे लोक आहेत त्यांनी शिस्त पाळले, त्यांच्यावर कारवाई आणि अपरिहार्य आहे असं मला वाटतं. मुंबईला गेल्यानंतर मी उद्धव साहेबांच्या कानावर हा विषय झाले. मुख्यमंत्र्यांनी त्याचं आश्वासनच दिलेलं आहे, त्यांनी आपलं आश्वासन पाळावं. स्टेबल गव्हर्नमेंट येऊ शकतं 160-165 पाहिजे. याच्या व्यतिरिक्त अपक्ष आहे, सहयोगी एक स्थिर सरकार महाराष्ट्राला मिळू शकते. आणि गेल्या वेळेस एवढीच साधारणपणे परिस्थिती आहे, 5-10 कमी जास्त अँटी इन्कम जे फॅक्टर असतो. भाजपच्या जागा कमी होत आहेत, 105 नंबरमध्ये भाजप सेनेच्या जागा वाढत आहेत आणि त्यातून राष्ट्र एक गोष्ट आहे की याचं संपूर्ण श्रेय हे सिंधुदुर्गच्या आणि माझ्या मतदारसंघातल्या जनतेचं आहे. दिवस रात्र मेहनत करणाऱ्या आमच्या कार्यकर्त्यांचा आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा विजय सहज साध्य नव्हता, कारण सर्व शक्ती एकत्र आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांचं आयडिओलॉजी होतं की मी असा काही दोष केलेला नव्हता. त्याच्यामुळे सर्वांनी माझ्या विरोधात एकत्र दोष एकच होता की या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याच्या विरुद्ध मी लढाई केली आणि ती लढाई माझी नव्हती, सर्वसामान्य जनतेची होती. की आता जनतेने मतपेटीत दाखवून घेतली. कारण या सावंतवाडी शहरामध्ये मला एकदाही लोक आले, त्या सावंतवाडी शहरामध्ये मला सर्वांनी संधी दिली. त्यांची अपेक्षा अशी नाही की मी रोज त्यांना भेटावं. जे मी करतो आहे ते त्यांच्या मनातलं जे आहे ते मी करतो आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की लोकांना शांतता हवी, लोकांना समृद्धी हवी आणि त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आणि ते काम करतात ती पुढची निश्चितपणे जबाबदारी होती. एक गोष्ट या इलेक्शनच्या दरम्यान मला जाणवलं की अनेक स्कीम आणल्या तर लोकांपर्यंत पोहोचू शकले, अनेक असे प्रकल्प आणले, अनेक रस्त्यांची जे पूर्ण होऊ शकले. त्याच्यामुळे लोकांना विशेषतः जनतेला त्याच्यामुळे पहिलं माझं कर्तव्य हे असं की आज पूर्ण करून देणं, आठवड्यातले किमान 2 ते 3 दिवस यापुढे सिंधुदुर्गमध्ये राहायचं, उरलेली कामं पूर्ण करून द्यायची हे माझं उद्दिष्ट राहील. ज्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये प्रचार झाला, ज्या प्रकारे आयुष्य दाखवण्यात आलं हे लोकांच्या संस्कृतीला पूरक नाही असं मला वाटतं. ही प्रवृत्ती कुठेतरी काढली गेली प्रवृत्ती काढण्याच्या दृष्टीने सर्व लोकांच्या मधून जागृतीची जो आपल्याला आणि ती पुढच्या काळामध्ये करायला लागेल. मला निश्चितपणे असं वाटतं की शेजारच्या राज्यामध्ये सुरक्षा देण्यात आली आमच्या इलेक्शन पूर्वीच्या काळात हे असं कधीच घडलेलं नाही.
असून सुद्धा माझे चांगले संबंध असून सुद्धा प्रचाराला आले पण तो त्यांच्या कर्तव्याचा भाग आहे. एखाद्या अपक्षाच्या प्रचारासाठी एवढी मोठी यंत्रणा उतरते हे अकल्पनीय आहे. माझी आई स्वतः गोव्यातली आहे. गोव्याबद्दल मला अतिशय प्रेम आहे. परंतु मला असं वाटतं की आता अशा तऱ्हेचं राजकारण होणार असतं तेव्हा त्याचं उत्तरसुद्धा हे वेगळ्या तऱ्हेने द्यायला लागेल.